नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते. आज आपण बनवूया मालवणी पद्धतीत डाळीची आमटी. त्याच्यासाठी साहित्य घेतलं आहे. ही मी 1 पेला तूर डाळ घेतली आहे. ती आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो कापून टाकणार आहे. थोडासा कढीपत्ता, हिंग टाकलाय 1 चमचाभर. कुकरला उकडायला ठेवते डाळ. इथे मी 1 चमचा तेल टाकलंय. ही डाळ बॉईल झालेली आहे. हा मालवणी मसाला आहे, तो 2 चमचे घेतलाय मी. लसूण चेचून घेतले फोडणीसाठी. 1 चमचा जिरं घेतलंय फोडणीला आणि आमचं मालवणी वाटण. तेल तापलंय. आता मी इथे जिरं टाकते. जिरं लाल झालंय. आता मी हा लसूण टाकते. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात मी. लसूण लाल झाली आहे. आता आपण मसाला टाकूया त्याच्यावर. आता त्याच्यावर मी डाळ टाकणार आहे. इथे आपण वाटप टाकूया. वाटणाची रेसिपी मी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. थोडं पाणी टाकते. कोथिंबीर टाकते. मीठ टाकते. बारीक गॅसवर थोडा वेळ उकळू दे चांगली. तर डाळ झाली आहे. आता आपण वाटीत काढून घेऊया. आपली डाळीची आमटी तयार आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या रेसिपी नक्की करून बघा.